आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। इराण, इस्रायल, अमेरिका युद्धाचे परिणाम आता सिंधुदुर्गातील सर्वसामान्य नागरिकांना बसत आहेत। आज आपण बघितलं तर सिंधुदुर्गामध्ये गॅसचे दर आहेत ते वाढलेले आहेत। घरगुती गॅसचे दर 60 रुपयाने, तर व्यावसायिक सिलेंडर आहेत ते 115 रुपयाने महाग झालेले आहे। आपण या कणकवलीतील या गॅस डीलरच्या जो गॅसधारक आहे त्यांच्या ही रांग लागली आहे। कशासाठी तर गॅस घेण्यासाठी ग्राहक इथे उपलब्ध झाले आहेत। बराच वेळ झाला इथे बरेच ग्राहक आहेत उपस्थित आहेत। सध्या ह्या युद्धाची परिस्थिती असल्यामुळे ग्राहकांना नेमकं काय सांगण्यात येते? सध्या आज गॅसचा दर एकंदरीत वाढला आहे का काय सांगण्यात येते? सगळेच वाढतले ते आता असते ते सगळे असते वाढूकच लागतले सगळं। पण सध्या युद्ध सुरू आहे, त्या युद्धाचे परिणाम हे दिसत आहेत। बाकीचे पण आहेत, त्यांचे कर्ज बाजारी झाले ते काय करतले, ते कुठनं काढून देतलेत कर्ज, भरतलेत कुठनं, ते आपल्याच खिशातनं काढून देतलेत जनतेच्या, दुसरं काय। किती वेळ तुम्ही रांगेत आहात? युद्धाचे परिणाम, आज गॅस दर देखील वाढले आहेत। अर्धा तास जरा लाईनमध्ये आहे आणि 60 रुपयाने जो नवीन रेट लागू झालेला आहे आजपासूनच, युद्धाचा परिणाम सर्व सिलेंडरवरती पण दिसतोय, तसाच हळूहळू सगळं पेट्रोल त्याच्यावरती डिझेलवरती सर्ववरती होईल असं वाटतंय थोड्या दिवसाने। एकंदरीत बघतोय की हे युद्धाचे परिणाम आता सर्वसामान्यांना दिसत आहेत। खूप ग्राहक आहेत, काय सांगाल किती वेळ लाईन उभी आहात? आणि आज दर देखील वाढले, अर्धा झाला आता, दर देखील वाढले, युद्धाचे परिणाम एकंदरीत दिसत आहेत। होय होय, बरेच आहेत ग्राहक, आपण बघतोय की युद्धाचे परिणाम हे झालेले आहेत। इराण, इस्रायल, अमेरिका युद्धाचे परिणाम आहेत बरेच। जर काय सांगाल एकंदरीत आज गॅसचे दर वाढले आहेत, युद्धाचे परिणाम एकंदरीत दिसत आहेत? आता गॅसमध्ये पण काही प्रमाणात वाढ झाली आहे, 60 रुपयाने वाढल्यात गॅस, सो शक्यता आहे पेट्रोलमध्ये पण वाढ होऊ शकतात। प्रशासनाने सांगितलं की पॅनिक होऊ नये, गरज नाही आहे, सगळ्यांना व्यवस्थित पुरवठा होईल असं एकंदरीत सांगितलं। 21 दिवसानंतरच आपल्याला बुकिंग मिळतं एकंदरीत सिलेंडरचं, काय सांगा? 21 दिवसानंतर मिळत आहेत, पण ते दर वाढल्यामुळे जरा परिणाम झालेले आहेत। म्हणजे पैसे वाढल्यामुळे परत ते स्थितीत तर बुकिंग होत नाही सर। काय सांगाल नेमकं? नेमकं म्हणजे आम्ही आता बुकिंग करू गेलो तर होत नाही सर। काय नेमकं अडचण येते? काय आता कॉम्प्युटरवर आता बघू काय दाखवते ते, तिकडे दाखवलं तर नाही म्हणतात। हां बरोबर, हे बाकीच्या लोकांनी काय करायचं, सामान्य लोकांनी? पण आता आज गॅस गॅस नाही, मग 60 रुपये काय, 60 नाही 120 नाही 200 रुपये वाढले तरी घेऊ कच आहो। हां का नाही तर ब्लॅक नाही सुद्धा मिळत नाही, त्यामुळे हे लाईनीत राहून घेण्याची परिस्थिती आलेली आहे। निश्चितच आता सर्वसामान्य बोलू लागले आहेत, कारण आता युद्ध जरी असलं तरी आपल्याला जे दर आहेत वाढले तरी आपल्याला गॅस घ्यावाच लागणार आहे। पण आपण बघितलं तर सर्वसामान्य यांना आता सर्व नागरिकांना ह्या युद्धाच्या झळा बसत आहेत। त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला सिलेंडर हा घ्यावाच लागेल, युद्ध झालं नाही झालं पण साठा उपलब्ध आहे असं एकंदरीत प्रशासनाने सांगितलं। आणि जर आपण पाहिलं तर जे गॅस डीलर आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येते की 21 दिवसानंतरच बुकिंग केल्यानंतर 21 दिवसांनी गॅस मिळणार आहे। तसं तो DSC नंबर जो मोबाईलवर येतो तो DSC नंबर देखील आपल्याला इथे दाखवला जाणार आहे, त्यानंतरच आपल्याला गॅस मिळेल। आणि जे कमर्शियल आहेत त्या तो सिलेंडर मिळू शकतं, पण त्याची सध्या आवक कमी जास्त होत आहे। घरगुती सिलेंडरची आवक देखील सध्या सुरू आहे, पण प्रशासनाने एकंदरीत सांगितलं आहे कुठलीही कमतरता नाही आहे, मुबलक साठा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे कोणीही पॅनिक होऊ नये असं देखील प्रशासनाने आवाहन केलं। पण सध्या गॅसचे दर ते महागलेले आपल्याला दिसत आहेत। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधला कणकवली।